सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने तुम्हाला मी जे नवीन नवीन रेसिपीज टाकते त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज मी इथे तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त नवीन शेंगदाण्याची बर्फी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने माझी आई इथे करून दाखवणार आहे. ती इथे रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. एकादशीला नेहमी साबुदाणा वगैरे खाऊन असं कंटाळा येतो, त्यामुळे थोडंसं वेगळं स्वीट डिशमध्ये ही डिश तुम्ही करून बघू शकता. तर रेसिपी आपण चालू करूया. खूप सोपी रेसिपी आहे. त्यासाठी काय साहित्य लागतं त्यात आई दाखवते आहे. शेंगदाणे घेतलेले आहे, इथे साखर घेतलेली आहे, त्यानंतर विलायची घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. 1 वाटी शेंगदाण्याला थोडी कमी साखर इथे घेतलेली आहे. सगळ्यात पहिले कच्चे शेंगदाणे मिक्सरमधून इथे काढून घ्यायचे आहे तुम्हाला फिरवून, आणि मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर याला तुम्हाला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी पावडर ती खाली पडली पाहिजे. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि हे जाडसर राहिल्यानंतर परत त्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. जे वरचं जाडसर राहिलेलं आहे ते परत मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मोठी चाळणी पण तुम्ही इथे वापरू शकता. तर परत एकदा मिक्सरमधून फिरवून आणि परत याला आता असं चाळून घेणार आहे आणि परत अशी चाळून आणि मिक्सरमधून काढून याची पावडर आता एक फाईन तयार करून घेणार आहे. तर आता सगळी पावडर इथे करून तयार झालेली आहे. 1 वाटी शेंगदाण्याची 1 वाटी पावडर बरोबर होते. थोडीशी जास्त पावडर भरते तरी पण ती पूर्ण पावडर तुम्हाला घ्यायची आहे. गरम करत ठेवून त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे 1 वाटी, म्हणजे साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि जी साखर आपण घेतली होती ती साखर इथे घालून घ्यायची आहे. तर एकतारी साखरेचा पाक इथे आपल्याला करून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण आपलं बनवून तयार झालेलं आहे. साखर आता उकळती आहे, त्याचा एकतारी पाक होस तर आपण याला दुसऱ्या गॅसवर ठेवून देऊया. आणि तोपर्यंत आपण आता एका दुसऱ्या कढईमध्ये तूप गरम करत ठेवायचं आहे. 4 ते 5 चमचे तूप घालायचं आहे आणि आवश्यकता वाटल्यास नंतर तुम्ही मधून तूप इथे ॲड करू शकता. तर पाक उकळतो आहे आणि तूप पण आपलं गरम होत आहे चांगलं. तूप चांगलं व्यवस्थित वितळू द्यायचं आहे, मेल्ट होऊ द्यायचं आहे तुपाला. त्यानंतर त्यामध्ये आता शेंगदाण्याचे कूट इथे जे आपण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे इथे भाजून घेतलेले नव्हते, ते तुम्हाला भाजायचे असले तर तुम्ही भाजून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने पण ते पूर्ण नंतर शिजून निघतात, त्यामुळे भाजण्याची गरज पडत नाही. आता व्यवस्थित हे कूट गुलाबी रंगाचा वास सुटेपर्यंत याचं एक अरोमा येईपर्यंत याला नीट असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आणि पाक पण आता आपला बनलेला आहे, एकतारी घट्ट झालेला आहे थोडासा पाक, तुम्हाला दिसत असेल. तर आता थोडं करून दोन्ही गॅस चालू ठेवलेले आहे मी आणि थोडं करून याच्यात आता आई पाक घालते आहे. जसं पाक घातलं तसं ते फुलतं आहे शेंगदाण्याचं मिश्रण जे आपण तुपात फ्राय केलेलं आहे. थोडं करून असं याच्यात पाक घालायचं आहे. ते व्यवस्थित फुलून येतं, म्हणजे जसं आपण मैसूर पाक बनवतो त्याप्रमाणे याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं करून सगळा पाक इथे घालून घेणार आहे आम्ही. आणि पाक घातल्यानंतर याला व्यवस्थित शिजू देणार आहे. ते मिश्रण शिजतंय बारीक गॅसवर, तोपर्यंत प्लेट तूप लावून त्याच्यासाठी तयार करून ठेवायचे आहे ताट. आणि त्या ताटामध्ये आता हे मिश्रण शिजलेलं आहे व्यवस्थित पाकामध्ये. तर आपल्याला जाड वड्या पाडायच्या आहेत, त्यामुळे छोटी प्लेट इथे मी घेतलेली आहे. तुम्हाला पतल्या लावायच्या असतील तर तुम्ही मोठी प्लेट पण इथे वापरू शकता. आणि याला आता नीट थंड होऊ द्यायचं आहे. थोडं थंड झालेलं तुम्ही चिरा पाडून ठेवायचा आहे, नाहीतर मग नंतर त्याला चिरा पडत नाही व्यवस्थित. तर अशा पद्धतीने थोडं गार झालेलं आहे, त्याला आता इथे चिरा पाडून घेतलेला आहे. हव्या त्या आकाराच्या हव्या त्या साईजच्या तुम्ही इथे चिरा पाडून घ्यायच्या आहे. आणि याला थोडंसं थंड झाल्यानंतर मग आपण ह्याच्या वड्या काढून घेणार आहोत. आषाढी एकादशी निमित्त मी ही रेसिपी टाकलेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आता ह्या एकादशीला. तर वड्या आता आपल्या सगळ्या थंड झालेल्या आहे आणि खूप छान झालेला आहे. वास याचा खूप छान सुटलेला आहे आणि वडीची टेस्ट पण खुसखुशीत झालेली आहे एकदम. तर आईने माझ्या ही रेसिपी शिकवलेली आहे तिच्या पद्धतीने. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की करून बघा. आषाढी एकादशीला केल्यास मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला तुम्ही नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या अशा एक छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. आणि आषाढी एकादशीचं तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया आपण पुढच्या एक छानशा नवीन अशा वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत ही रेसिपी तुम्ही नक्की करा. बाय बाय.